नमस्ते. मैं तांदळाच्या पिठाचे झटपट वडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे तांदळाचं पीठ आहे 2 वाट्या. त्यासाठी हे 1 चमचा याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर, थोडंसं खोबरं, हे मीठ आहे, हळद आहे. हे तर साखर आहे ना, आणि हे उकळायला पाणी ठेवलं आहे. हे पाणी उकळायला ठेवलं आहे. 1.5 वाटी पाणी आहे. त्याच्यामध्ये आहे ना, हे मी साखर टाकते 2 चमचा. थोडंसं मीठ टाकते. थोडी हळद, म्हणजे हळद कशाला, कलर येण्यासाठी. आणि हे थोडंसं खोबरं, म्हणजे थोडंसं आहे, ओलं खोबरं आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे पीठ टाकून हळवून घेते, चांगलं ढवळून घेते. म्हणजे आपण मोदकाचं पीठ शिजवतो ना, तसंच हे पीठ शिजवायचं आहे. गॅस बारीक करते. हे असं हलवून घेतलं ना पीठ चांगलं. मग आता ते कडे खाली उतरून आहे ना, परातीत ताटात वगैरे पीठ काढून घ्यायचं, मळायचं गोळे, आणि वडे थापायचे आणि तळायचे. आता हे गॅस बंद करते. पीठ झाले, शिजलंय. आता हे मी पीठ आहे ना काढून घेते. गॅस बंद करते. पीठ ताटामध्ये काढून आहे ना, मस्तपैकी ताटात काढून आहे ना, असं गरम गरम पाणी घेऊन, थंड पाणी घेऊन गरम गरम मळायचं आणि गोळा करायचा. गोळा झाल्यावर दाखव. असं गोळा करायचा, मळायचा चांगला थंड पाण्याने, पण गरम गरम मळायचा. आणि नंतर मग वडे करायचे, वडे थापायचे आणि तळायचे. झटपट वडे. याला टाईम नाही. याचा गोळा केला आहे ते बघ, हाताला चिपकतो ना, म्हणून त्याच्यासाठी थोडंसं हाताला तेल लावायचं. असं जरासं तेलाने असं मळून घ्यायचं पीठ. म्हणजे वडे पण चांगले खुसखुशीत होतात, मस्त गोड पण लागतात. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते आणि मग नंतर तेल गरम करून वडे तळायला घेते. असं छान मळून झालंय. आता एवढे आपल्याला जसे वडे बनवायचे आहेत ना, तसे कसे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. म्हणजे तळता तळता आहे ना, म्हणजे पटकन थापून पटापट टाकायचे. असे सर्व आहे ना, असे गोळे करून घ्यायचे आणि मग थापायचे आणि तळायचे. हे वड्याचं पीठ शिजवून आहे ना, मळून एकदम पाणी टाकून चांगलं करून हे असे गोळे करून घेतले. आणि आता मी थापून आहे ना, असं पाणी लावायचं आणि ते थापायचे. असे पातळ थापायचे आणि तेलामध्ये सोडायचे. म्हणजे जास्त पण नाही पाणी टाकायचा. ते तेल ठेवलंय तापायला, गॅस पेटवलाय, तेल पण ठेवलंय तापायला. तेल तापलाय. आता त्याच्यामध्ये मी हा वडा सोडते. तो टाकला की नाही, मग दुसरा लगेच थापायचा. पटापट थापून असा घ्यायचा लगेच पातळ. असा फुगून वर येतो. मग हा बघा, असे फुगतात वडे चांगले. ह्याला झटपट वडे बोलतात. तांदळाच्या पिठाचे झटपट वडे.
फक्त तांदळाचं पीठ आणून ठेवायचं दळून. असं कधी मध्येच समजा भूक बीक लागली, नाश्त्याला वगैरे काय नसेल ना, तर ते असे वडे करायचे. त्याचा कलर चेंज नाही हो जास्त, पण असं थोडंसं असं जरा गोल्डन झालं ना, मग ते काढायचे असे. किती मस्त फुगलाय बघा, छान. असं तेल पूर्ण आहे ना गाळून घ्यायचं. असे पातळच थापायचे. सोडताना हळू सोडायचे, कारण तेल आहे ना हातावर उडतो ना, म्हणून. आता लगेच आहे ना असं दुसरा तोच सोडला की नाही तेलामध्ये, मग तो कसा फुगतोय बघा. तोपर्यंत इकडे आहे ना लगेच थापायला घ्यायचा दुसरा, म्हणजे पटापट होतात. हा इकडे थापेपर्यंत तो तिकडे फुगतो. असं त्याला जरा हलवायचा, मग फुगतो बरोबर. त्याचे सफेदच दिसतात, कारण का सफेद पीठ आहे ना तांदळाचं, त्याच्यामुळे. थोडीशी हळद टाकली आहे, जास्त नाही टाकायची हळद, जराशी टाकली. असे सगळे आहेत ना वडे करून घ्यायचे, मस्त फुगतात. आणि तुम्ही नक्की हे आधी पहिलेच करून बघा. तांदळाच्या पिठाचे झटपट वडे एकदम मस्त तयार झालेले आहे, रेडी झाले आहेत. आणि आपण ते ना पटापट करू शकता, त्याला काही खर्च नाही आहे. फक्त तांदळाचं पीठ दळून आणून ठेवायचं. असेच खायचे, चहा बरोबर खायचे, सुके खाल्ले तरी पण चालतील. एकदम मस्त मोदकासारखे लागणार.